माझी विनंती आहे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असताना सुद्धा देशात अन्य ठिकाणी दंगली झाली, माझ्या महाराष्ट्रात नाही झाली. हीच तर सहल आहे भारतीय जनता पार्टीची, आणि ती त्यांना मुद्दाम पोलरायझेशन करण्यासाठी आता हे नवीन प्रकार सुरू झालेले. हे कळणं कळणं आहे त्या महाराष्ट्र दुखुळा नाही, एवढंच मी सांगतो. त्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे ठरले, त्या महाराष्ट्राला कळतंय की महाराष्ट्र कसा शांत एकरूप एक जिन्सी ठेवावा, सर्व धर्माच्या लोकांचा आदर कसा करावा, सगळ्यांच्या भावना कशा जपाव्यात, आणि महाराष्ट्र कसा पुढे न्यावा, हे आदरणीय उद्धवजींनी दाखवले. एक मिनिट, एक मिनिट. काँग्रेस राष्ट्रवादीचाच जो प्रश्न आहे तो हायजॅक करण्याचा यातना मूळ मुद्दा असा आहे की एक सत्य आहे की मुस्लिम समाज शिक्षणामध्ये बऱ्यापैकी मागे आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याचबरोबर या मगाशी मी म्हणाल जसं ज्यांच्या कुणाच्या मनामध्ये शांतता त्यांना पावत नाहीये महाराष्ट्रात, त्यांचा अजेंडा वेगळा आहे, दाखवायचे दात वेगळे खायचे दात वेगळे, आणि म्हणून दाखवायची असता पण मुळात आहे अनास्था, आणि ती अनास्था कशी आहे की तुम्ही पाहतात की सातत्यानं एका बाजूला एनआयच्या धाडी पडतात देशभर, हे आज जागी झालेत का तुम्ही, आज संस्था आज उभ्या राहिलेत का त्या सगळ्या, मग तुम्ही कधी जागे झालात, तुम्हाला निवडणुका आल्या की तुम्ही सातत्यानं मूळ विषय जीवनाच्या जगण्याचे विषय माणसाच्या जगण्याचे विषय भरकटवणं, आणि मग हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं करत राहणं, कोणीतरी सांगायचं आपला हिंदू राष्ट्र करताय मुस्लिम राष्ट्र करण्याचा प्रयत्न करताय, अरे या देशाचा इतिहास आहे, मोगलांनी 300 वर्षापेक्षाही अधिक काळ या राज्य केलं, हिंदू संपले नाहीत, कमीही झाले नाहीत, संतांची मांदियाळी तशीच जात राहिली पंढरपूरला, आणि म्हणून मला असं वाटतं ही संतांची मतिवंतांची बुद्धिवंतांची कीर्तिवंतांची शूरांची वीरांची भूमी आहे, त्या भूमीवर असलं काही संदेह आहोत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल उद्धव ठाकरेंच्या टीकेला मिंदेच येत ना ते म्हणले बाळासाहेबांच्या खंदे काही नाही रो ईडीचं बोला ना म्हणून तुमच्यावर ईडीचं केस सांगा, तुमच्या सीबीआयच्या केसचं काय झालं, तुमच्यावर असलेल्या खुनांचा आरोपाचं काय झालं, हे सगळं सांगा आणि मग सांगा की आम्ही बाळासाहेबांचे समर्थक अजिबात, म्हणजे बाळासाहेबांचे असतील खरं तर मी आता तुम्ही मुद्दा दिला तुम्ही संपले की ज्या आनंद दिघेंचं नाव घेतात ना त्या स्वर्गीय आदरणीय आनंद दिघेंनी गद्दारी झाल्यानंतर ठाण्यात काय केलं होतं आठवत ते खोपकर नावाचे जे कोणी होते नगरचे त्यांनी गद्दारी केली होती, त्यांना आसमान दाखवलं, आणि त्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट इतिहासात त्याची नोंद व्हायला पाहिजे ती होती ठाण्यातील सर्व नगरसेवकांचे राजीनामे घेतले होते. 5 वर्ष ठाण्यामध्ये विरोधी पक्षच नव्हता, एखाद्या गुन्हा केला म्हणजे सगळ्यांना अजिबात चालणार नाही असती गद्दारी. ते जर आनंदगी असते ना तर यांचं काय झालं असतं एवढंच विचार करा. बीकेसीची शिंदे गटाकडे बीकेसीची परवानगी आहे, पण आता तुम्ही कोणत्या मैदानावर दसरा मिळाला तुम्ही नका चिंता करू, त्याची चिंता तुम्हाला मीडियाला लागली ती राहू दे तुमच्याकडे. आता माननीय सर्व उच्च न्यायालयामध्ये आहे ना ते बघूया, उच्च न्यायालय चालले तुमची चिंता काय वाटते तुम्हाला सांगतात का जाऊन जा विचारून घ्या. ते हसले धंदे बंद करा, माझं मीडियाला आव्हान आहे कळकळीचं, आग लावण्याचे धंदे बंद करा, महाराष्ट्र शांत आहे त्याला नका अशांत करू. शूरांची वीरांची भूमी आहे त्या भूमीवर असलं काही घडणार नाही, पण कसा राजकीय फायदा घेता येईल पहा पहा तिकडं काय चाललंय, आणि भय निर्माण करून हे इकडं एकत्र झालं पोलरायझेशन ज्याला म्हटलं जातं त्या पद्धतीनं हा प्रयत्न सुरू आहे, त्याची निंदा करावी तितकी थोडी आहे. आत्ताच कसं आठवलं हा खरा प्रश्न आहे, तो प्रश्न त्याचं उत्तर मिळालं का त्यामुळे तो समजेल स्वच्छ करत होतो शिवसेनेच्या वतीनं होतो. आता जाणीवपूर्वक खरं तर तिकडे न्यायालय व्यवस्था ही अजूनही काही निर्णय देत नाही आहे, आता येत्या 27 तारखेने पाहून काय होते. पण दरम्यान एकाच बाजूनं जाणून ज्या पद्धतीनं पोलीस सुद्धा वागतायत, मग पोलिसांना विचारायचं एवढं कायदा सुव्यवस्थेची तुम्हाला जर काळजी असेल तर कालपर्यंत ज्यांनी हातपाय तोडेन जामीन टेबलावर देईन चुनचुन के मारेंगे अशा ज्या काही बलगदा ज्या ज्या लोकांनी केल्या त्यांच्यावर आपण काय कारवाई केली याचंही उत्तर त्यांनी दिलं पाहिजे ना. हे महाराष्ट्र पाहतोय ना कोण कोण काय काय बोलतंय ते, मग या सगळ्या गोष्टी पटक देंगे जमीन पिलायंगे ही जी सगळ्या भाषा वापरल्या जात आहेत त्या पाहिल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय कारवाई केली, गोळी झाडली गेली काय कारवाई केली,
काय कारवाई केली अजून? म्हणजे काल आम्ही माननीय राज्यपालांना याच विषयावर भेटलो की कायदा सुव्यवस्था जर राखायची असेल तर त्याची कायद्याची बुजपट राखली गेली पाहिजे. ती बुज राखली जात नाहीये. त्यांच्यावर एफ आय आर सुद्धा घेत नाही. एनसी सुद्धा काही ठिकाणी घ्यायला तयार पोलीस टाळाटाळ करत असतात. राज्य कुठं चाललंय? राज्य कुठं चाललंय? हे कायद्यांचं राज्य आहे ना. मग हे काय गृहमंत्र्यांच्या आदेशाशिवाय सुरू आहे काही सगळं? हे त्यांच्याच आदेशाशिवाय सुरू आहे सगळं. स्क्रिप्ट तिकडनंच येत आहे. म्हणून ते दिल्लीत सुद्धा कागद हातात घेऊन वाचून बोलावं लागतंय सगळं. त्याच्यावरून आपण समजून घ्यायचं की भूमिका